नमस्कार मी राधिका। बातमी आहे सांगली येथून। सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयंत पाटील साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक सेलचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय आयुबभाई बारगीर यांना स्वीकृत नगरसेवक केल्यानंतर साहेबांचा विश्वास सार्थ करत एक वर्षाच्या कालखंडामध्ये जी 95 लाखांची कामे मंजूर करून घेतली होती त्यापैकी मनोळकर अपार्टमेंट ते चोपडे हॉस्पिटल येथील मंजूर 5.5 लाखाच्या रस्त्याचे काँक्रीटीकरणाच्या कामाचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब, डॉक्टर चोपडे सर, डॉक्टर हजारे सर, मनोळकर साहेब, सलीमबाई शेख, राजेंद्र शितोळे यांच्या हस्ते संपन्न झाला। यावेळी उपस्थित नगरसेवक माननीय सागर घोडके, डॉक्टर सतीश नाईक, डॉक्टर आशुतोष चोपडे, नईम शेख अल्पसंख्याक सेल सांगली शहर जिल्ह्याचे पदाधिकारी, इर्शाद पखाली, मुन्ना शेख, अकबर शेख, रियाज शेख, सरफराज शेख, रौनक आलास्कर, वजीद खतीब, अफरस चाऊस, जुनेद जमादार, अशरफ शेख, शोएब बागवान, अलम सय्यद, यासिन अंबी, इम्रान मुल्ला, फारूक बागवान आणि भागातील सन्माननीय प्रतिष्ठित रहिवासी नागरिक उपस्थित होते। मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार, ब्युरो रिपोर्ट, तिचा जागर। आज वॉर्ड नंबर 16 मध्ये माझ्या स्थानिक निधी जनरल फंडामधून मी केलेल्या जवळपास 95 लाख कामापैकी जवळपास 5.5 ते 6 लाखाचं मनोळकर अपार्टमेंट ते चोपडे हॉस्पिटलचं बोळ काँक्रीटीकरणाचा आज शुभारंभ आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज साहेब ह्या भागातले सुहास मनोळकर साहेब असतील, डॉक्टर चोपडे असतील, डॉक्टर हजारे असतील, सर्वच आमचे प्रमुख इथले रहिवाशींच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आलं। आणि मी विशेष प्रशासन व आमचे आयुक्त साहेब यांचा आभार मानतो की त्यांनी राहिलेलं काम मला आज पूर्ण करून दिला। धन्यवाद।